दिवंगत कृषि मंत्री तथा लोकनेते स्वर्गीय भाव साहेब फूल कर इन्हें राणा राकेश रमेश चंद्र तथा परिवार की ओर से भावपूर्ण उपकार शहर के नटराज गार्डन में पुराने और बड़े पेड़ों को काटे जाने की खबर सामने आने के बाद आज पर्यावरण प्रेमियों ने इन पेड़ों को श्रद्धांजलि दी। कई लोगों ने आज इस बात पर दुख जताया कि बिना कोई विकल्प तलाशे इन पेड़ों को काट दिया गया मीतसा अमरावती है नटराज गार्डन मध्य सग बा प्रशासना प्रक्रिया के लिए कारवाई करा वृक्ष प्रेमियों ने कहा है कि यह बेहद शर्मनाक बात है कि ऐसे स्थान पर ऐसे पेड़ों को काटा जा रहा है जहां वृक्षारोपण की ओर रुझान बढ़ रहा है अब तो मैं यहाँ पिछले पचास सालों से रह रहा हूँ और जो झाड़ जो बड़े बड़े झाड़ थे जो बचपन से हम देखते आए वो झाड़ के रातों रात कत्तल होके सवेरे एक दिन उसमें ये यह यहाँ कोई नामो निशान नहीं और क्या हुआ ऐसे उसके ऊपर कुछ कार्रवाई होनी चाहिए नगर परिषद ने कार्रवाई करना चाहिए अगर ये सही थी तो दिन में क्यों नहीं तोड़े इन्होंने झाड़ रातो रात क्यों इस बीच बताया गया कि पांच जून को इस क्षेत्र में बड़ी संख्या में पेड़ लगाए जाएंगे जनोपचार से नितेश मानकर की खास रिपोर्ट नमस्कार मैं वैष्णव रविंद्र बोला ग्रुप शंकर आहोत आता नट्रा गार्डन मध्य इधेली है कत्तल काबर ती रही काबर म्हणजे त्यांनी परमिशन वगैरे काढून केली असं सांगणं आहे त्यांचं पण झाडांपासून आपल्याला ऑक्सिजन मिळतं आज आता नवीन जी पिढी आहे त्यांनी झाडं लावायला पाहिजे झाडाची कत्तल झाली नाही पाहिजे याची काळजी घेतली पाहिजे तर इथे आपण पाहू शकता सौंदर्य करण्यासाठी त्यांनी केलेलं आहे झाडं तोडणे वगैरे हे तो चुकीचं आहे हे अयोग्य आहे त्यांनी उलट झाडं लावून त्याला कटिंग वगैरे करून त्याला सौंदर्यकरण केलं असेल तर ते छान झालं असेल तर माझं एकच मत होतं यावर की झाडाची कत्तल न होता अजून झाडं लावायला पाहिजे आणि येणाऱ्या पाच तारखेला पाच जूनला पर्यावरण दिनी आम्ही इथे झाड वृक्षारोपण करणार आहोत जे पण झाडांची कत्तल वगैरे आहे त्याच्या जागी आम्ही दुसरे झाडं लावणार आहोत